Welcome to New Perfect Study Center UGC Net Set exam. Lesson number 1 Teaching Aptitude शिक्षण अभियोग्यता किंवा शिक्षण शास्त्र. तर या लेसन मध्ये आपण पार्ट 1.1 to 1.5 पर्यंत बघणार आहोत. व्यवस्थितरित्या लक्ष देऊन ऐका. तर बघा, फर्स्ट आहे इंट्रोडक्शन्स, मीन्स त्याला म्हणतात प्रस्तावना. Aptitude of any student is the internal ability or talent of the student which makes the difference with other student. ॲप्टिट्यूड म्हणजेच जे काही विद्यार्थ्यांमधील आंतरिक क्रिया असते आणि आंतरिक क्षमता असते आणि त्यांच्यामध्ये टॅलेंट असते, बौद्धिक क्षमता यावरती आधारित राहते. One employee cannot cultivate aptitude, rather aptitude of the student is totally dependent on the practices. आणि ही जे शैक्षणिक अभिक्षमता आहे विद्यार्थ्यांच्या सरावावरती टिकून ठेवता येते. टू बी अ स्ट्रॉंग इन द ॲप्टिट्यूड स्टुडंट मस्ट हॅव एनॉर्म्स इंटरेस्ट इन द एरिया इन विच दे आर इंटरेस्टेड. म्हणजेच विद्यार्थ्यांना शिक्षणाची आवड असायला पाहिजे, त्याच्यामधील अभिक्षमता आपण ओळखायला पाहिजे. टीचिंग ॲप्टिट्यूड इज टोटली डिपेंड ऑन इंडिव्हिज्युअल्स इंटरेस्ट टॉवर्ड्स टीचिंग. जे काही टीचिंग ॲप्टिट्यूड आहे किंवा शिक्षणाची जी क्रिया आहे ते वैयक्तिकरित्या आपल्याला त्याच्यामध्ये उत्साह असायला पाहिजे. टू बी अ गुड टीचर वन मस्ट हॅव कॉम्बिनेशन्स ऑफ बिहेवियरल कॅरेक्टरिस्टिक. चांगल्या शिक्षकाच्या मधील जी काही गुणवैशिष्ट्ये असतात, त्यांची वर्तवणूक, त्यांची वैशिष्ट्ये ॲज वेल ॲज कल्चरल कॅरेक्टरिस्टिक आणि सांस्कृतिक वैशिष्ट्यांवर आधारित. द पर्सन्स विथ रिअल टीचिंग ॲप्टिट्यूड मस्ट बी क्युरियस, ओपन माइंडेड अँड ऑब्झिव्हसली ही सी मस्ट हॅव इन डेप्थ नॉलेज ऑफ द सब्जेक्ट इन्क्लुडिंग लव अँड फेथ फॉर स्टुडंट. मग याच्यावरती जे काही टीचिंग ॲप्टिट्यूड आहे, शिक्षण अभियोग्यता आहे, त्याच्यामध्ये शिकण्याकरता क्युरियसपणा असायला पाहिजे, ओपन माइंडेड ऑब्वियसली आणि चांगल्या बुद्धिमत्तेचा असायला पाहिजे क्षमता आणि ज्ञानाचं भंडार त्याच्याकडे असायला पाहिजे. इन्क्लुडिंग लव अँड फेथ आणि प्रेमावरती आणि नशिबावरती त्याचा विश्वास असायला पाहिजे. हे आपलंच इंट्रोडक्शन. टीचिंग म्हणजेच काय किंवा शिकवणे म्हणजे काय. टीचर आर द बॅकबोन ऑफ एव्हरी सोसायटी अँड दे प्लेज अ व्हायटल रोल इन नेचरिंग द माइंड ऑफ द यंग चाइल्ड. शिक्षक हा समाजाचा एक कणा म्हणून ओळखला जातो आणि शिक्षकांमुळेच जी काही सोसायटी आहे ते सोसायटी व्यवस्थित स्थिरबद्ध राहते. The best teacher always gives knowledge and skill in very effective ways to young student. जो चांगला शिक्षक आहे तो चांगला शिक्षक विद्यार्थ्यांना चांगलं ज्ञान प्राप्ती करून देऊ शकतो. टीचिंग बेसिकली मीन्स इंटरॅक्शन्स ऑफ टीचर अँड स्टुडंट इन an interactive way where both of them participate for their mutual benefit. शिक्षणाचा अर्थ हाच आहे की शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये इंटरॅक्शन्स व्हायला पाहिजे, आंतरक्रिया, आणि विद्यार्थ्यांनी त्यांच्यामध्ये पार्टिसिपेट भाग घ्यायला पाहिजे आणि त्याच्यामधूनच म्युच्युअल अंडरस्टँडिंग शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये होऊन विद्यार्थ्याची प्रगती होऊ शकते. बोथ द स्टुडंट अँड टीचर कॅन हॅव देअर वन ऑब्जेक्टिव्ह अँड टार्गेट. विद्यार्थ्यांची आणि शिक्षकांना एक टार्गेट असायला पाहिजे किंवा निश्चित उद्दिष्ट साध्य करायला पाहिजे. तोच शिक्षणाचा हेतू राहणार आहे. थ्रूआउट द वर्ल्ड देअर आर मेनी ग्रेट टीचर्स डिफाईन्स टीचिंग इन डिफरंट वेज. आपल्या जगामध्ये बहुतेक शिक्षणशास्त्रज्ञांनी वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांच्या डेफिनेशन्स बनवलेल्या आहेत वेगवेगळ्या पद्धतीने. त्या डेफिनेशन्स आपल्याला पाहायच्या आहेत. डेफिनेशन्स 1.2.1 द वन वर्ड्स डेफिनेशन्स ऑफ टीचिंग इज जस्ट टू ट्रेन द स्टुडंट सच दॅट they can stand
ऑन देअर वन फूट इन अवर मॉडर्न सोसायटी. आता जे काही डेफिनेशन्स बनवलेले आहेत ते विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून त्यांनी बनवलेल्या आहेत. इन टीचिंग देअर मेन आस्पेक्ट्स आर द फॉलो. या प्रक्रियेमध्ये 3 मुख्य भूमिका आपल्याला पाहायला मिळतात. टीचर, स्टुडंट्स, एज्युकेशन. शिक्षक, विद्यार्थी आणि शिक्षण. अ ट्रू टीचर इज वन विथ द फॉलोज क्वालिटी. एक चांगल्या शिक्षकाची वैशिष्ट्ये किंवा गुणवैशिष्ट्ये आपल्याला त्याच्यामध्ये कोणकोणत्या क्वालिटीज असतात त्या पाहायला मिळतात. तर पहिली जी क्वालिटी आहे, टीचर मस्ट आयडेंटिफाय द वीक स्टुडंट इन द क्लास. शिक्षकांनी क्लासमधील वर्गामधील वीक स्टुडंटला ओळखायला पाहिजे. टीचर लिव्ह विथ द स्टुडंट मेंटॅलिटी. शिक्षकांनी विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता ओळखायला पाहिजे. टीचर मस्ट लव्ह द स्टुडंट्स. शिक्षकांनी विद्यार्थ्यांवर प्रेम, सहानुभूती दाखवायला पाहिजे. टीचर मस्ट आयडेंटिफाय नॉलेज ऑफ स्टुडंट्स अँड बिल्ड द स्टुडंट्स ऑन व्हॉट दे हॅव. शिक्षकांनी विद्यार्थ्यांमधील जे काही उपजत गुणक्षमता आहेत ते ओळखायला पाहिजे आणि त्याच्यावरती कार्य करायला पाहिजे. टीचर मस्ट गिव्ह हिज वन शोल्डर टू हिज स्टुडंट फॉर नर्चरिंग such that students can grow mentally and physically. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना ओळखून त्याचा बौद्धिक विकास आणि शारीरिक विकास घडवून आणायला पाहिजे. टीचर मस्ट बी फ्रेंडली विथ हिज स्टुडंट्स अप टू अ सर्टेन लिमिट इनसाइड द क्लासरूम. शिक्षक विद्यार्थ्यांसोबत मित्रत्वाचे संबंध असायला पाहिजे, तेच क्लास पुरते सीमित. Teacher must be harmonious inside classroom and as well as she must have capabilities to control the classroom. शिक्षकांमध्ये वर्ग कौशल्य किंवा वर्ग नियंत्रणाचे कौशल्य असायला पाहिजेत. अ गुड टीचर मस्ट हॅव इन डेप्थ नॉलेज ऑफ सब्जेक्ट. चांगल्या शिक्षकांमध्ये चांगले नॉलेज असायला पाहिजे किंवा ज्ञानाचं भंडार त्याच्यामध्ये असायला. ॲप्टिट्यूड मधला 3rd पॉईंट 1.3 रोल ऑफ अ टीचर. शिक्षकाची भूमिका. टीचर आर बॅकबोन ऑफ एनी सोसायटी. शिक्षक हा कोणत्याही समाजाचा मूलभूत कणा असतो. देअर आर सेव्हरल रोल्स ऑफ टीचर प्लेज ऑफ टू मेक्स अवर सोसायटी स्ट्रॉंगर. शिक्षक वेगवेगळ्या प्रकारची भूमिका राबवत असतो आणि समाजाला एक चांगलं नेतृत्व प्राप्त करून देऊ शकतो. द वे ऑफ टीचर कॅन लीड स्टुडंट्स इज व्हेराईड फ्रॉम टीचर टू टीचर. टीचर कॅन प्लेस द रोल इन व्हेरायटीज ऑफ वेज आयदर फॉर्मली ऑर इनफॉर्मली. शिक्षक हा औपचारिकपणे किंवा अनौपचारिकपणे समाजाच्या कामात पडत असतो. द फॉलोइंग 10 रोल्स आर यूज बाय मेनी ऑफ द टीचर्स फ्रिक्वेंटली टू इम्प्रूव्ह द स्टुडंट मेंटली फिजिकली अँड सोशली. शिक्षकांमध्ये कोणत्याही शिक्षकांमध्ये 10 रोल्स असायला पाहिजेत. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना ते मानसिकरित्या आणि शारीरिकरित्या आणि सामाजिकरित्या प्रगत करू शकतात. इट इज नॉट ओनली द केस द टीचर कॅन बी अ ह्युमन बीइंग्स. A teacher can be anyone. For example, nature can be teacher for you if you learn something from the nature. Your mother is the best teacher for you because you learned everything in a childhood from your mother. तुमचा पहिला शिक्षक तुमची माता आहे. तुमची आई तुम्हाला प्रत्येक गोष्टी शिकवत असते लहानपणापासून आणि नंतर जो दुसरा शिक्षक आहे तो तुमचा शाळेतील शिक्षक. डेफिनेशन 1.3.1 फॉलोइंग आर द रोल ऑफ टीचर. मग शिक्षकांचे रोल कोणकोणत्यात किंवा भूमिका कोणत्यात. रिसोर्स प्रोव्हायडर. रिसोर्स म्हणजे माहितीचं भांडार असणे. नेक्स्ट इन्स्ट्रक्शनल स्पेशलिस्ट, तुम्हाला सूचना देणारा. करिक्युलम स्पेशलिस्ट, तुमच्यामधल्या गुणक्षमता ओळखणारा किंवा ज्ञान देणारा. क्लासरूम सपोर्टर. नेक्स्ट आहे लर्निंग फॅसिलिटर, शिकवण्याचा जो मेंटर असतो तो. कोच कॅटलिस्ट फॉर चेंज. नेक्स्ट आहे लर्नर फॉर लाईफ लॉंग, शिकणारा. फर्स्ट रिसोर्स प्रोव्हायडर. A teacher must help their students and colleagues by sharing instructional resources.
The instructional resources might include website, any instructional documents, any new ideas or other resources to use with the students. जो शिक्षक आहे तो रिसोर्स प्रोव्हायडर असायला पाहिजे. नेक्स्ट आहे इन्स्ट्रक्शनल स्पेशलिस्ट आणि तो सूचना देणारा असावा. अँड इन्स्ट्रक्शनल स्पेशलिस्ट ऑलवेज हेल्प्स कॉलेज टू इम्प्लिमेंट इफेक्टिव्ह टीचिंग स्ट्रॅटेजीज इन द इन्स्टिट्यूशन्स. त्याच्या संस्थेमध्ये त्याने वेगवेगळ्या प्रकारच्या टीचिंग मेथड्स यूज करायला पाहिजेत. फॉर एक्झाम्पल, इफ यू स्टुडंट सबमिट न्यू लॅबोरेटरी रिपोर्ट्स रिटन इन व्हेरी पुअर इंग्लिश लँग्वेज, यू इन्व्हाइट सम इंग्लिश टीचर्स टू रिकमेंड द स्ट्रॅटेजीज फॉर रायटिंग द इन्स्ट्रक्शन्स इन लॅबोरेटरी रिपोर्ट्स. रिपोर्ट कसे लिहायला पाहिजेत किंवा इंग्लिश कसं बोलायला पाहिजे, कशा प्रकारे ट्रीट करायला पाहिजे. नेक्स्ट आहे करिक्युलम स्पेशलिस्ट किंवा आपल्याला करिअर कशा प्रकारे मिळेल याचं सुद्धा शिक्षकांमध्ये भूमिका असायला पाहिजे. करिक्युलम स्पेशलिस्ट मस्ट understand the standard of the content in the syllabus, how various subjects of the curricula links together, and how to use the curriculum such that students can understand better. विद्यार्थ्यांना योग्यरित्या त्याने मार्गदर्शन करायला. क्लासरूम सपोर्टर, शिक्षक हा एक वर्ग शिक्षक म्हणून त्यांची भूमिका. क्लासरूम सपोर्टर वर्क इनसाइड क्लासरूम टू हेल्प टीचर्स इम्प्लिमेंटेड न्यू आयडियाज. त्याच्यामध्ये नवीन नवीन आयडिया शिक्षकांनी काढायला पाहिजेत. ऑफन बाय डेमॉन्स्ट्रेटिंग अ लेसन, को टीचिंग और ऑब्झर्विंग अँड गिव्हिंग फीडबॅक. डेमॉन्स्ट्रेशन करायला पाहिजे लेसनचं आणि चांगल्या प्रकारे टीचिंग करायला पाहिजे. और ऑब्झर्विंग आणि त्याचे निरीक्षण पद्धत व्यवस्थितरित्या असायला पाहिजे. नेक्स्ट आहे लर्निंग फॅसिलिटर्स, शिकणारा असायला पाहिजे सतत. फॅसिलिटर प्रोफेशनल लर्निंग ऑपॉर्च्युनिटीज अमॉंग स्टाफ मेंबर इज अनदर रोल फॉर टीचर लीडर्स. शिक्षकाची शिकवण्याच्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या भूमिका तो पार पाडत असतो. त्यामध्ये तो स्टाफ मेंबरसुद्धा अनदर ऑफ रोल टीचर्स लीडर्स आणि शिक्षकातून नेतृत्वाची भूमिकासुद्धा तो घडवत असतो. व्हेन टीचर्स लर्न विथ अँड फ्रॉम ओन अनदर, दे कॅन फोकस ऑन व्हॉट मोस्ट डायरेक्टली इम्पोज स्टुडंट्स लर्निंग. शिक्षकाची जे काही शिकवण्याची पद्धती आहे किंवा विद्यार्थी कशा प्रकारे शिकले पाहिजेत ते सुद्धा तो सांगत असतो. देअर प्रोफेशनल लर्निंग बिकम्स मोर रिलेव्हंट, फोकस ऑन टीचर्स क्लासरूम वर्क अँड अलाइन टू fill gaps in the students' learning. Such communities of learning can break the norms of isolations present in many school. Next आहे 6 मेंटर. मेंटर म्हणजेच मार्गदर्शक. सर्विंग ॲज अ मेंटर फॉर novice teacher is a common role of teacher leaders. Mentors serve as role models, accumulate new teachers to new school, and advise new teacher about instructions, curriculums, त्यांच्या कार्यक्षेत्रात प्रोसिड्युअर, प्रक्रिया, प्रॅक्टिसेस, सराव अँड पॉलिटीज, राजकारण. Being a mentor takes a great deal of time and expertise and makes significant contributions to the development of a new professional. Next आहे स्कूल लीडर. शिक्षक हा स्कूल लीडर असायला पाहिजे. Being a school leader means serving on a committee such as a school improvement team, acting as grade level or a department chair, supporting school initiative or representing the school and community of districts forces of communities. A school leader shares the vision of the school, align his or her professional goals with those of the schools and districts, and shares responsibility for the success of the school as a whole. Data coach, although teachers have access to a greater deals of data, they do not often use that data to drive classroom instructions. Teacher leaders can lead
conversation that engage their peers and analyzing and using this information to strengthen instructions. Catalyst for change. Teacher leaders can also be catalyst for change. Teachers who takes on the catalyst role feel secure in their own work and have a strong commitment to continue improvement. They pose questions to generate analysis of students learning. Learner for lifelong. शिक्षक हा जीवनभर शिकणारा असावा. Among the most important roles teacher leaders assumes is that a learner's model continual improvement, demonstrative lifelong learner and use what they learn to help all students achieve. Roles for all teachers exhibit leadership in multiple, sometimes overlapping ways. Some leadership roles are formal with designated responsibilities. Other more informal roles emerge as teachers interact with their students. The variety of roles ensure that teachers can find ways to lead that fit their talents and interests regardless of the roles they assume. Teachers' leaders shapes the culture of their school, improve students' learning and influence practice among their peers. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ हवे असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढेही असेच आपण टॉपिक्स घेत राहणार आहोत.